पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डिजिटल इंडिया हा उपक्रम सुरू केलाय. या उपक्रमाला साथ देत बँक ऑफ इंडियाने पनवेलमधील वाजेगाव डिजिटल करण्याकरिता मोहीम हाती घेतली आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी या उपक्रमास गुरुवारी भेट देत येथील नागरिकांना प्रोत्साहित करत बँक ऑफ इंडियाच्या या उपक्रमाचे कौतुक केले. पनवेलमधील वाजेगावातील विठ्ठल रखुमाई मंदिरात बँक ऑफ इंडियाने या उपक्रमाच्या जनजागृतीसाठी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी बँक ऑफ इंडियाचे डेप्युटी मॅनेजर रवी कुमार, एरिक्सन ग्लोबलचे डायरेक्टर पी सी जैन, उघान कोराणे, भाजप नेते संजय पाटील, रेवंत पाटील, यशवंत पाटील, राजा भालेकर, राजेश भोईर, गणपत पाटील, सरपंच रत्ना पाटील, विस्तार अधिकारी यूडी पाटील यांच्यासह मान्यवरांनी ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बँकेच्या वतीने गावातील 9 खातेदारांना पासबुक, महिला बचत गटांना लोनचे वाटप करण्यात आले. तसेच वाजेगाव डिजिटल करण्याच्या दृष्टीने पाणीपट्टी आणि घरपट्टी भरण्याकरिता स्वाईप मशीनचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आमदार प्रशांत ठाकूर यांनी ग्रामस्थांना कॅशलेस व्यवहाराचे महत्व पटवून देत आपले गाव डिजिटल होण्याकरिता सर्वांनी या उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन यावेळी केले. आज आपण त्यांना काहीतरी देतोय, ते जे त्यांना देतोय ते ओझं नसून ती सुविधा आहे असं जेव्हा त्यांना वाटेल तेव्हा ते स्वयंस्फूर्तीनं या सगळ्याचा वापर करतील त्याची खात्री मला या निमित्तानं व्यक्त करावीशी वाटते. आजचा हा उपक्रम हा एक उपक्रम आहे, आपल्याला आरोग्य शिबिरांपासून, बँकेपासून, पशुवैद्यकीय पासून, ज्या शिक्षणापासून, जे जे म्हणून गावामध्ये सरकारच्या मार्फत किंवा सरकारच्या योजनेमार्फत देण्यात येतं त्या प्रत्येकामध्ये सुधारणा झाली पाहिजे हे आपलं या पहिल्या 6 महिन्याचं टार्गेट आहे. आणि या दृष्टिकोनातून या सगळ्या सुविधा आपल्यापर्यंत पोहोचतायत. या सुविधा तुम्हाला वापरण्याच्या दृष्टिकोनातून काय काय मिळत आहेत याचा आपण आपल्याकडून सूचना, आपल्याकडून तक्रारी या जर आमच्यापर्यंत आल्या तर त्याचा फायदा येणाऱ्या कालावधीमध्ये त्या व्यवस्था सेवा देताना सुधारणा करण्यासाठी सरकारला, सरकारच्या योजनांना निश्चितपणानं होईल, तसा तो आपण करूया इतकी विनंती या निमित्तानं करतो.